अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण भाजणीचे वडे कसे बनवायचे ते बघतोय. गेल्या एपिसोडमध्ये भाजणीचं पीठ, थालीपीठाच्या भाजणीचं पीठ कसं बनवायचं ते पाहिलं. आता त्याच पिठापासून वडे कसे बनवायचे ते बघतोय. तर इथे 2 कप हे भाजणीचं पीठ आहे. हे पीठ कसं बनवायचं याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अटॅच करते. त्याचबरोबर आपल्याला लागेल अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, 1 मोठा चमचा तीळ, पांढरे तीळ, 2 चमचे तेल मोहनासाठी, त्याचबरोबर कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट आणि मीठ चवीपुरतं. तर सगळ्यात आधी आपण हे तेल गरम करून घेऊयात. तेल इथे व्यवस्थित कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी या पिठामध्ये आपण हे सगळे जिन्नस घालूयात. लाल तिखट, हळद, ओवा, पांढरे तीळ, ठेचा हिरवी मिरचीचा चवीपुरतं. कितपत तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे आधी सुके जिन्नस व्यवस्थित मिसळून घेऊयात. यामध्ये आता हे तेल घालूयात. तेलामुळे काय होतं, हे वडे खुसखुशीत आणि खमंग व्हायला मदत होते. त्यामुळे तेलाचं मोहन गरजेचं आहे. थोडंसं पीठ या तेलावर घालूयात. थोडंसं थंड होऊ देऊयात, मग आपण हे मिसळून घेऊयात. आता हे तेल थोडंसं थंड झालं की आधी तेल आपण या पिठाबरोबर मिसळून घेऊयात. थोडंसं असं क्रम्बली करून घ्यायचं. या पद्धतीने सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे, म्हणजे मग वडे छान असे खुसखुशीत व्हायला मदत होते. परफेक्ट. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा गोळा करून घ्यायचा. खूप घट्टही नाही आणि सैलही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा डो करून घेतोय आपण. चला तर मग आता हे वड्यांचं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. खूप घट्ट नाही केलेलं आणि सैलही नाही, परफेक्ट असं झालं आहे. आता आपण याचे वडे करून घेऊयात. भाजणीचं पीठ तयार आहे. तेलही इथे गरम करून झालं आहे. आता आपण वडे थापूयात. ट्रॅडिशनली आपण प्लॅस्टिकचा पेपर वापरतो वडे थापण्यासाठी, पण आता प्लॅस्टिकवर बंदी आहे म्हणून इथे मी फॉईल घेतली. फॉईल एक छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायची. तर हे भाजणीचं पीठ जे आहे ते जसजसे वेळ जातात तसतसं ते ड्राय होतं. मग काय करायचं, थोडंसं हात पाण्यामध्ये बुडवायचं, डिप करायचं आणि यातून एक छोटा गोळा घ्यायचा. तुम्हाला असं वाटलं की खूप ड्राय वाटतंय तर तितकं पाणी लावून घ्यायचं. हाताने अशी छान गोळी करून घ्यायची. तेल घ्यायचं थेंबर, तेलावरच थापायचं, म्हणजे तो निघाला सोपा जातो आणि पसरतोही पटपट. आणि असा व्यवस्थित थापून घ्यायचा. थापायला तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही लाटण्याने लाटूनही घेऊ शकता. व्यवस्थित असं एकसारखा पसरवून घ्यायचा. साधारण आपण पुरी करतो तेवढाच पातळसर करायचं. आता हवं तर तुम्ही अशाच पुरीसारखे तळू शकता हे वडे, पण मी मध्ये एक छिद्र करते. त्यामुळे काय होतं, हा वडा खुसखुशीत असा तळला जातो. सगळ्या बाजूने एकसारखा तळला जातो. परफेक्ट. आता आपण हे घेऊयात आणि तेलामध्ये सोडायचं. तर ही फॉईल काढून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायचं. हलकसं दाबून घ्यायचं
म्हणजे मग ते फुलायला मदत होते. एकसारखा फुलतो हा वडा, तुम्ही बघू शकाल. छान असा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तर छान असा सगळीकडून तळला गेला की काढून घ्यायचा. मस्त. आणि आता याच पद्धतीने आपण आपले सगळे वडे करून घेऊयात. थोडंसं पाणी घ्यायचं, गोळा करून घ्यायचा, तेल आणि हे थापून घ्यायचं. मध्यभागी एक छिद्र करायचं आणि हे तेलामध्ये सोडूया. भाजणीचे वडे आपले तळून तयार आहेत. मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात. बराच वेळ खुसखुशीतही राहतात. कसे खायचे? असेच खाऊ शकता आपण. सगळे मसाले यामध्ये घातले आहेत. दह्याबरोबर सर्व करू शकता किंवा मग मटकीच्या उसळबरोबर अप्रतिम लागतात. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.